पुढची बातमी पाहूयात. एक सविस्तर बातमी आहे. राष्ट्रवादीचे आमदार नवाब मलिकांवरून महायुतीमध्ये वाद पेटलाय. फडणवीसांपाठोपाठ मुख्यमंत्री शिंदेंनी सुद्धा अजित पवारांचे कान टोचलेत आणि त्यामुळे महायुतीत अजित पवारांचा गट एकाकी पडल्याचं चित्र आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आमदार नवाब मलिकांवरून महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. विधानसभेत मलिक सत्ताधारी बाकावर बसल्यामुळे या वादाला तोंड फुटलंय. विरोधी पक्षांनी नवाब मलिकांवरून सत्ताधाऱ्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे सत्ताधारी भाजप पाठोपाठ आता शिंदेच्या नेतृत्वातील शिवसेनेनेही मलिक प्रकरणी हात झटकले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आपली भूमिका स्पष्ट केली. नवाब मलिक यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप असून ते जामिनावर तुरुंगातून बाहेर आले. मलिकांना कोर्टानं अद्याप निर्दोष ठरवलेलं नाही, त्यामुळे त्यांच्याविषयीची आमची पूर्वीची भूमिका अजूनही कायम आहे. सत्ताधारी पक्षांच्या बाकावरील त्यांची उपस्थिती संकेतांना धरून नाही. महायुतीमधील सर्व घटक पक्ष देशहित आणि जनहिताच्या ध्येयानं एकत्र आलेले, त्यामुळे काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मांडलेल्या भूमिकेशी शिवसेना पूर्णतः सहमतच आहे. किंबहुना ही आम्ही परस्पर सहमतीनेच घेतलेली भूमिका आहे. जनहिताचा लोकभावनेचा आदर करून अजितदादा पवार योग्य भूमिका घेतील अशी अपेक्षा मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. शिंदे आणि फडणवीसांच्या या भूमिकेमुळे अजित पवारांची ऐन विधिमंडळ अधिवेशनात चांगलीच कोंडी झाली आहे, त्यामुळे अजित पवार काहीसे बॅकफूटवर गेल्याचं पाहायला मिळतं. नवाब भाई ह्या सगळ्या राजकीय घटना घडल्यानंतर आलेले, अजून त्यांनी त्यांचं स्वतःचं मत त्याबद्दल व्यक्त केलेलं नाहीये. त्यांनी त्यांचं मत व्यक्त केल्यानंतर स्पष्ट भूमिका त्या ठिकाणी पुढे येईल आणि मग त्याच्यानंतर मी माझी भूमिका आणि पक्षाची भूमिका मांडेल. माझा अधिकार नाही कुठे कुठं बसावं, तो विधानसभा अध्यक्षांचा अधिकार. गुरुवारी मलिक प्रकरणी फडणवीसांनी अजित पवारांना केवळ पत्र लिहिलं असं नाही तर ते सोशल मीडियावर शेअर केल्यामुळे अजित पवार गटाची नाराजी लपून राहिली नाही. हा प्रश्न खरं तर ज्यांनी ते पत्र पाठवलं त्यांना विचारायला पाहिजे. पत्र पाठवणं बरोबर आहे, परंतु ते जाहीर नसतं झालं तर बरं झालं असतं, परंतु आता त्यांनी निर्णय घेतलेला आहे तो काय प्रश्न. मलिकवादात अजित पवार गट एकाकी पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. शिवसेना आमदार संजय शिरसाट यांनी एक पाऊल पुढे टाकत हा दावा केला. आमची भूमिका स्पष्ट आहे, पहिली स्पष्ट होती, आजही स्पष्ट आहे. गुंड जरी असला तर चालतो, पण तो अरुण गवळी सारखा असला पाहिजे ही शिवसेना प्रमुखाची भूमिका. आजही आमची तीच भूमिका आहे. आम्हाला राजन चालेल पण नवाब नाही चालत, जो दाऊद बरोबर राहणार ही आमची भूमिका आहे. हे सत्ता कायमसाठी लय महत्वाची आहे, काही फरक नाही पडत आम्हाला या सत्तेचा. देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीचे राज्यातील सर्वोच्च नेते आहेत. ते सरकार बनवण्यातला पुढाकार घेणारं नेतृत्व आहे. उपमुख्यमंत्री राज्याचे आहेत आणि त्याच्यामुळे त्यांची भूमिका ही पक्षाची भूमिका आमची भूमिका, कारण देश सर्वतोपरी मानणारा भारतीय जनता पार्टी आहे. खरं तर गुरुवारी या वादाला तोंड फुटलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी मलिकांवरून सरकारला जाब विचारला होता. त्यावर उत्तर देताना उपमुख्यमंत्री फडणवीसांनी मलिकांची अप्रत्यक्षपणे पाठराखण केली होती, मात्र त्यानंतर काही तासातच त्यांनी अजित पवारांना लिहिलेलं पत्र सार्वजनिक करत लेटर बॉम्ब टाकला, त्यामुळे महायुतीत सगळं काही अलबेलं नसल्याचं समोर आलंय. ब्युरो रिपोर्ट, न्यूज 18 लोकमत.